Hello students, welcome once again in the sessions of business studies. Already we have seen the definition of business, the concept of business, the characteristics of business, and then we saw the comparison between business, profession and employment. Okay, now today this is classification of business activities. It means if we see there are different activities in business. Okay, so now here we can see in business there is industry, there is commerce. Okay, now what we saw about business, business is an economic activity. Okay, in comparison business, profession and employment, what we saw that the business is the thing in which we used to earn money. Okay, in profession what we used to deliver services. Okay, and in employment we used to work for others. But in both or in all three we used to earn money. Okay, now here there are two business activities. In that, first one it is industry and second it is commerce. Okay, commerce we will see in the next part. Today we will see only industry. Now industry, ata industry has a word ahe you have heard before, because apan generally jeva konashi gappa marat asto kiwa aple parents konashi gappa marat astat teva tyancha tondamade industry ha shabd nehmi yet asto. Industry, it means what? Where we used to manufacture goods and services. Okay, industry is the place, or factory is the place where we used to convert raw material into finished products. Okay, so ja vela apan ekadya MIDC sector madhe jato tya vela apan tya tikani khup sara companies bagto, khup sara industries bagto, khup sara factories bagto ki ja tikani apan kay karto nahi tar जे रॉ मटेरियल आपण आपल्याकडे अवेलेबल केलेला आहे किंवा जे रॉ मटेरियल आपण बाहेरून परचेस केलेला आहे ते आपण काय करतो तर ते आपण फिनिश्ड प्रॉडक्ट मध्ये किंवा फिनिश्ड गुड मध्ये आपण ते कन्वर्ट करतो. ओके, सो देअर इज वन प्रोसेस इन विच वी यूज टू पास दॅट रॉ मटेरियल इन टू वर्क इन प्रोग्रेस अँड देन फ्रॉम वर्क इन प्रोग्रेस टू फिनिश्ड प्रॉडक्ट. ओके, सो दिस इज ऑल अबाउट इंडस्ट्री. आता आपण जर आपण इंडस्ट्रीमध्ये बघितलं देर आर डिफरंट सेक्टर्स. देर इज फार्मास्युटिकल सेक्टर, इट मीन्स आपल्याला जेव्हा बरं नसतं ज्या वेळेला आपण ज्या मेडिसिन्स घेतो त्या मेडिसिन्स कशामध्ये येतात तर ते फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये येतात. ओके, ऑटोमोबाईल सेक्टर असेल, आपल्याकडे ज्या व्हेकल्स आहेत, आपल्याकडे ज्या कार्स अँड बाईक्स आहेत त्या कुठे कशामध्ये येतात तर ऑटोमोबाईलमध्ये येतात. ओके, देर आर डिफरंट केमिकल्स. ओके, देर आर डिफरंट फॅक्टरीज बीज टू प्रोड्यूस different products. Okay, so now here we will see industry where we used to manufacture some products or different products. Okay, in industry again there are three types: primary, secondary and last it is tertiary. Okay, now in industry the first type it is primary. Now primary industry means what? So now see, primary industry, it means the place or the industry in which we used to extract or we used to produce natural resources. Okay, it means primary industry madhe ja vastuncha kiwa ja goshtincha production kele jata kiwa ja goshti extract kele jatat te apan directly from nature extract karto. इट मीन्स त्या गोष्टी ऑलरेडी आपल्याकडे अव्हेलेबल नसतात, त्या आपल्याला एक्स्ट्रॅक्ट कराव्या लागतात, त्या आपल्याला शोधून काढाव्या लागतात, त्या आपल्याला तिथून त्याचं उत्खनन करावं लागतं इन शॉर्ट. ओके, सो प्रायमरी इंडस्ट्री इट मीन्स वी यूज टू एक्स्ट्रॅक्ट ऑर वी यूज टू प्रोड्यूस फ्रॉम नॅचरल रिसोर्सेस. ओके, नाव इन प्रायमरी इंडस्ट्री देर आर टू टाइप्स. फर्स्ट इट इज एक्स्ट्रॅक्टिव, सेकंड इट इज जेनेटिक. Now just I told that primary industry it means extraction.
ओके इट मीन्स आता आपल्याकडे आपण जर बघितलं असेल तर आपल्याकडे गोल्ड आहे, सिल्वर आहे, ओके तुमचं कॉपर आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत, किंवा आपण आपल्या कार्समध्ये आपण पेट्रोल डिझेल या गोष्टी वापरतो, आपल्याकडे जनरेटर्स आहेत, त्यामध्ये आपण रॉकेल केरोसिन वापरतो, ओके सो आपण आपल्या गाड्यांमध्ये किंवा आपण इतर ठिकाणी ऑइल यूज करतो. सो ह्या ज्या गोष्टी आहेत, हे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते आपण काय करतो, तर ते आपण डिरेक्टली मॅन्युफॅक्चर करू शकत नाही. गोल्ड आपण मॅन्युफॅक्चर करू शकतो का? तर नाही. गोल्ड माइन्स आर देअर, इट मीन्स सोन्याच्या खाणी आहेत आपल्याकडे, ओके सो त्याच्यामधून आपण ते गोल्ड एक्स्ट्रॅक्ट करतो. ओके ऑइल, आता ऑइल हे जे आहे हे ऑइल आपण काय करतो, तर आपण एक्स्ट्रॅक्ट करतो. ओके आणि मग त्या ऑइल जे आपण एक्स्ट्रॅक्ट करू त्याच्यामधून आपण पेट्रोल डिझेल केरोसिन या ज्या गोष्टी आहेत या आपण सेपरेट करतो. ओके सो देअर इज ओनली वन कंपोनंट ऑइल फ्रॉम व्हिच वी यूज टू एक्स्ट्रॅक्ट पेट्रोल डिझेल केरोसिन अँड अदर प्रोडक्ट्स. ओके सो दिस इज एक्स्ट्रॅक्टिव्ह. द एक्झाम्पल्स वी यूज टू हंट, इट मीन्स आपण काही गोष्टींचं हंटिंग करतो, शिकार करतो आपण. ओके सो आपण बघितलं असेल की आपल्या आधीची जी लोक होती ती त्यांच्याकडे असं काही फूड वगैरे अवेलेबल होत नव्हतं, ओके किंवा ते शिजवू शकत नव्हते. सो ते काय करायचे, तर हंटिंग शिकार करत होते. ओके आणि ते शिकार करून मग ते स्वतःचं त्यांचं फूड प्रोड्यूस करू शकत होते किंवा ते शिजवत होते. ओके अनदर एक्झाम्पल इट इज, मी आता जस्ट सांगितलं तुम्हाला मायनिंग. ओके सो हंटिंग, मायनिंग, लंबरिंग ह्या ज्या गोष्टी असतात, ब्रीडिंग ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या कशामध्ये येतात, तर त्या एक्स्ट्रॅक्टिव्हमध्ये येतात. ओके की आपण ज्या गोष्टींचं एक्स्ट्रॅक्शन करतो किंवा आपण त्या ऑप्टेन करतो फ्रॉम नॅचरल रिसोर्सेस. देन जेनेटिक, आता जेनेटिक ही जी गोष्ट आहे, इन जेनेटिक देर इज ब्रीडिंग ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स. ओके आता आपण आपल्या इथे किंवा आपल्या सराउंडिंगमध्ये आपण खूप साऱ्या नर्सरीज बघतो. नर्सरीजमध्ये काय करतात लोक, तर त्यांच्याकडे ते मँगो किंवा तुमचं कॅशोनट असेल किंवा कोकोनट असेल या ज्या किंवा डिफरंट टाईप्स ऑफ फ्लावर्स या ज्या गोष्टी आहेत, व्हेजिटेबल्स असतील, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्यांच्याकडे त्यांचं ब्रीडिंग केलेलं असतं. ओके सो आपण बेसिकली काय करतो, त्यांच्याकडे जाऊन आपण ते छोटे छोटे प्लांट जे असतात ते आपण परचेस करतो. ओके आणि आपण ते आपल्या घरी येऊन लावतो आणि मग ते काही वर्षानंतर मोठे होतात आणि मग त्यापासून आपल्याला प्रोडक्शन स्टार्ट होतं. ओके सो दिस इज जेनेटिक, की ज्या ठिकाणी प्लांट्स ब्रीड केले जातात, खूप ठिकाणी नर्सरीज आहेत, त्या ठिकाणी आपल्याला व्हेरियस टाईप्स ऑफ व्हरायटीज वी कॅन सी. ओके अनदर एक्झाम्पल इट इज ब्रीडिंग ऑफ ॲनिमल्स. ओके आपण आपल्या ठिकाणी पोल्ट्रीज बघतो. ओके बेसिकली द बेस्ट एक्झाम्पल इज पंजाब अँड हरियाणा, की ज्या ठिकाणी आपण जर गेलो तर आपल्याला काही स्पेसीज स्पेशली इन बफेलोज अँड काउज आपल्याला बघायला मिळतात. ओके की त्या ठिकाणी त्या स्पेसीजचं ब्रीडिंग केलं जातं. आता बफेलोमध्ये तुमची मुरा असेल, तुमची जाफराबादी असेल, ह्या ज्या स्पेसीज आहेत ह्या आपण 10th बघितल्यात. ओके सो त्या सगळ्या स्पेसीजचं ब्रीडिंग कुठे केलं जातं, तर इन पंजाब हरियाणा दॅट प्लेसेस. ओके सो आता ह्या सगळ्या स्पेसीज ज्या आहेत ह्या यांचं ब्रीडिंग आपल्याकडे का केलं जात नाही, बिकॉज ऑफ क्लायमॅटिक कंडिशन्स. आपल्याकडे ते क्लायमॅटिक कंडिशन्स अवेलेबल नाही आहेत किंवा आपल्याकडे ते कंडिशन्स नाहीच आहेत. सो त्यामुळे आपण त्या ठिकाणी त्याचं त्या स्पेसीजचं आपण ब्रीडिंग करू शकत नाही. ओके बट आपल्याकडे आपण पोल्ट्री फार्म वगैरे बघू शकतो. ओके किंवा काही ठिकाणी पीक फार्म असतात. ओके सो हे सगळे जे फार्म्स आहेत किंवा हे सगळ्याच्या नर्सरीज वगैरे ज्या आहेत ह्या सगळ्या कसलंच एक्झाम्पल आहे, तर जेनेटिक इंडस्ट्रीचं एक्झाम्पल आहे. ओके सो दिस इज द फर्स्ट पार्ट इन इंडस्ट्री. ओके नाव अगेन आय वुड लाईक टू रिपीट, इंडस्ट्री इज द प्लेस वेअर वी यूज टू मॅन्युफॅक्चर डिफरंट टाईप्स ऑफ प्रोडक्ट्स. इन दॅट फर्स्ट वन इट इज प्रायमरी. वाय इट इज कॉल्ड एज प्रायमरी? बिकॉज द मटेरियल यूज्ड इन प्रायमरी इंडस्ट्री विच इज नॉट ऑलरेडी अवेलेबल, वी यूज टू एक्स्ट्रॅक्ट, वी यूज टू ऑप्टेन इट फ्रॉम नॅचरल रिसोर्सेस. ओके नाव आपण याच्यामध्ये अजून एक एक्झाम्पल बघू शकतो. आपण आपल्याकडे ज्या ब्रॉयलर कोंबड्या आहेत त्यांचे जी अंडी आहेत त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बिझनेस केला जातो. ओके आता अंड ही जी गोष्ट आहे, एग ही जी गोष्ट आहे, ही आपण प्रोड्यूस करू शकतो का? तर नाही. ओके
ती आपल्याला त्या पोल्ट्री फार्म मधूनच मिळणार आहे. दिस इज अनदर टाइप ऑफ बिझनेस. ओके, सो इन प्रायमरी इंडस्ट्री कोणती गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये ज्या वस्तू ॲज अ रॉ मटेरियल म्हणून वापरल्या जातात त्या ऑलरेडी अवेलेबल नसतात, तर त्या वस्तू आपल्याला फ्रॉम नेचर एक्स्ट्रॅक्ट कराव्या लागतात किंवा आपल्याला त्या फाइंड आउट कराव्या लागतात. ओके, सो ऑल दिस कम्स अंडर प्रायमरी इंडस्ट्री. नेक्स्ट इट इज सेकंडरी इंडस्ट्री. नाउ इन सेकंडरी इंडस्ट्री व्हॉट वी यूज टू डू, we used to do is we used to manufacture different types of products. Okay, the similar thing in all three types, it is we used to manufacture or we used to produce different types of products. But in secondary industry apan tyachyamadhe ja vastuncho kiwa ja goshtincho production kartoy tya goshti already aplya kade available ahet ani tyachyavarti apan process kartoy. Okay, so इट इज कॉल्ड ॲज सेकंडरी इंडस्ट्री. प्रायमरीमध्ये आपण काय बघितलं होतं, तर प्रायमरीमध्ये त्या ते जे रॉ मटेरियल आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये अवेलेबल नव्हतं. ओके, ते आपण अवेलेबल केलं कसं, तर थ्रू एक्स्ट्रॅक्शन. ओके, याच्यामध्ये आपण काय करतो सेकंडरीमध्ये, ते ऑलरेडी कोणीतरी एक्स्ट्रॅक्ट करून ठेवलं आहे रॉ मटेरियल की जे आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याच्यावरती आपण प्रोसेस करून आपण त्याच्यामधून काही प्रोडक्ट्स तयार करणार आहोत किंवा मॅन्युफॅक्चर करणार आहोत. ओके, सो दिस इज सेकंडरी इंडस्ट्री. नाव अंडर सेकंडरी इंडस्ट्री देर इज मॅन्युफॅक्चरिंग अँड देर इज कन्स्ट्रक्शन. ओके, नाव इन मॅन्युफॅक्चरिंग इट इज व्हेरी सिम्पल. मॅन्युफॅक्चरिंग आपण कुठल्याही MIDC एरियामध्ये जर गेलो किंवा कुठल्याही आपण इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये गेलो, त्या ठिकाणी ज्या कंपनीज आहेत त्या कंपनीचं काम काय असतं, तर टू मॅन्युफॅक्चर ऑर टू प्रोड्यूस. इट मीन्स त्यांच्याकडे जे रॉ मटेरियल अवेलेबल होतं ते रॉ मटेरियल काय केलं जातं, तर ते एका विशिष्ट प्रोसेसमधून ते पास केलं जातं. ओके, इट मीन्स रॉ मटेरियल विल बी कन्वर्टेड इन टू वर्क इन प्रोग्रेस. ओके, अँड देन ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड अ सेमी फिनिश्ड प्रोडक्ट. ओके, की ज्याचं प्रोडक्शन हाफ, इट मीन्स 50% कम्प्लीट झालं आहे. ओके, अँड देन दॅट सेमी फिनिश्ड प्रोडक्ट विल बी कन्वर्टेड इन टू फिनिश्ड प्रोडक्ट, की जे फिनिश्ड प्रोडक्ट आपण यूज करू शकतो किंवा आपण ते कन्झ्युम करू शकतो. तर फॉर एक्झाम्पल सोप, ओके, किंवा फॉर एक्झाम्पल तुमचं पेंट असेल. आता याच्या आपण फॉर एक्झाम्पल आपण ह्या दोन गोष्टीचं एक्झाम्पल घ्यायचं म्हणलं, तर आपण आपल्या लोटे MIDC जाऊ शकतो की ज्या ठिकाणी पेंटची कंपनी सुद्धा आहे नेरोलॅक आणि सोपची कंपनी सुद्धा आहे हिंदुस्थान युनिलिव्हर. ओके, की ज्या ठिकाणी या दोन वस्तूंचं किंवा ह्या दोन गुड्सचं प्रोडक्शन केलं जातं, बट ते प्रोडक्शन करत असताना त्यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते कुठून तरी बाहेरून त्या ठिकाणी अवेलेबल केलं जातं आणि मग या ठिकाणी त्याच्यावरती प्रोसेस करून ते प्रोडक्ट जे आहे रॉ मटेरियल जे होतं ते आपण फिनिश्ड प्रोडक्टमध्ये कन्वर्ट करतो, की जे आपण यूज करू शकतो स्वतःसाठी किंवा आपण ते कन्झ्युम करू शकतो. ओके, सो दिस इज मॅन्युफॅक्चरिंग. नाव ॲनालायटिकल. अंडर मॅन्युफॅक्चरिंग there are four types. Okay, first it is analytical, second it is synthetical, third it is processing, and fourth it is assembling. Now what is analytical? analytical म्हणजे काय असेल. Okay, now in analytical आपण काय करतो, तर analytical मध्ये there are different types or there are different products we used to analyze. It means aplyakade ek material available hoto kiwa apan te karto, apan te extract karto from nature ani tyachyamadhun apan kay karto, tar different types of products apan vegay karto. Okay, for example tumcha jar oil he apan jar extract kela tar apan oil madhun petrol bajula karu shakto. Okay, देन त्याच्यामधून आपण केरोसिन बाजूला करू शकतो, डिझेल बाजूला करू शकतो आणि जे अजून वेगळं ऑइल होतं ते आपण रियूज करू शकतो. ओके, सो दिस इज ॲनालायटिकल. नाव आपण जर बघितलं असेल की आपल्याकडे खूप ठिकाणी ऑइल रिफायनरीज आहेत, की ज्या ठिकाणी आपण जाऊन किंवा त्या ठिकाणी ते ऑइल जे आहे ते आणलं जातं किंवा त्या ठिकाणी ऑइल अवेलेबल केलं जातं आणि त्या ऑइलमधून आपण
डिफरंट टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स, मी जसं तुम्हाला सांगितलं पेट्रोल डिझेल ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सेपरेट करतो. ओके, आणि मग त्या आपण ज्या जे सब प्रोडक्ट्स किंवा बाय प्रोडक्ट जे आहेत ऑइलचे ते आपण जे सेपरेट केले ते आपण परत दुसऱ्या ठिकाणी यूज करू शकतो. आता पेट्रोल किंवा डिझेल जे आहे ते आपण आपल्या बाईकसाठी किंवा कारसाठी यूज करतोय. केरोसिन जे आहे हे आपण हाऊसहोल्डसाठी किंवा तुमच्या जनरेटरसाठी यूज केलं जातं. ओके, ऑइल जे आहे ते ऑइल सुद्धा प्रोसेस करून ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी यूज करू शकतो. ओके, सो दिस इज ऑल अबाउट एनालायटिकल. नेक्स्ट इट इज सिंथेटिकल. नाउ सिंथेटिकल इट मीन्स व्हॉट? सिंथेटिकल म्हणजे काय असेल? तर सिंथेटिकल इट मीन्स आपण खूप नंबर ऑफ प्रोडक्ट्स, इट मीन्स देअर आर सम प्रोडक्ट्स विच आर प्रोड्यूस्ड ऑर मॅन्युफॅक्चर्ड बाय युझिंग डिफरंट टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स. फॉर एक्झाम्पल सिमेंट. ओके, सिमेंट, सिमेंटमध्ये काय असतं? तर देर आर डिफरंट केमिकल्स. ओके, आपण कन्स्ट्रक्शनसाठी सिमेंट यूज करतो किंवा कुठे जर क्रॅक्स केले असतील त्या ठिकाणी आपण ते फिलअप करण्यासाठी आपण सिमेंट यूज करतो. ओके, सो सिमेंटमध्ये काही केमिकल असे आहेत की जे केमिकल सिमेंट मजबूत किंवा घट्ट करायचं काम करतात. ओके, सो इन सिंथेटिकल वॉट वी यूज टू डू, वी यूज टू असेंबल डिफरंट टाइप्स ऑफ प्रोडक्ट्स. ओके, की ज्याच्यामुळे आपल्याला एक फिनिश्ड गुड मिळू शकतं किंवा मिळतं. इन दॅट द एक्झाम्पल इज सिमेंट. ओके, प्रोसेसिंग. प्रोसेसिंग इट मीन्स आपल्याकडे जेवढ्या कंपनीज आहेत त्या सगळ्या प्रोसेसिंगमध्ये येतात. बिकॉज आपल्याकडे जे रॉ मटेरियल अवेलेबल होतं किंवा आपण जे रॉ मटेरियल अवेलेबल करतो, ओके, ते सगळं रॉ मटेरियल आपल्याला काय करावं लागतं? तर आपण ते प्रोसेस करतो. बिकॉज ते रॉ मटेरियल आपण जर असंच घ्यायचं म्हणलं किंवा आपण असंच जर यूज करायचं म्हणलं तर त्याचा यूज जो आहे तो झिरो असेल. आपण ते यूज करू शकत नाही. ओके, सर, त्याच्यावरती प्रोसेस केले जातात. आता सोप तुमचा जो आहे, सोपसाठी लागणारं रॉ मटेरियल जे आहे ते रॉ मटेरियल आपण डायरेक्टली सोप म्हणून वापरू शकतो का, यूज करू शकतो का? तर नाही. ओके, तर आपण काय करतो? तर ते रॉ मटेरियल जे आहे त्या रॉ मटेरियलवरती आपण काही प्रोसेस करतो. त्याच्यामध्ये आपण काही तुमचे इसेन्स असतील, म्हणजे जो आपला फ्रॅग्रन्स येतो ना, वास येतो साबणाला असेल, तुमच्या वॉशिंग पावडरला असेल, ते आपण त्याच्यामध्ये ॲड करतो आणि मग त्याच्यापासून तुम्हाला ते फिनिश प्रोडक्ट मिळतं की जे सोप किंवा वॉशिंग पावडर म्हणून बाहेर येतं आणि मग ते आपण यूज करतो. ओके, सो आपल्याकडे जेवढ्या इंडस्ट्रीज आहेत त्या सगळ्या इंडस्ट्रीज या प्रोसेसिंगमध्ये येतात. ओके, मग याच्यामधल्या या सगळ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत, ॲनालिटिकल असेल, सिंथेटिकल असेल, असेंब्लिंग असेल, या सगळ्या प्रोसेसिंगमध्ये येतील की ज्या ठिकाणी एका विशिष्ट प्रोडक्टवरती प्रोसेस करून त्याचं फिनिश्ड गुड बनवलं जातं आणि मग ते आपण कन्झ्युमरपर्यंत किंवा कस्टमरपर्यंत पोहोचवतो की जेणेकरून त्याचं आपण फायनल यूज करू शकू. ओके, लास्ट इट इज असेंब्लिंग. नाउ अगेन इन असेंब्लिंग देअर आर डिफरंट प्रोडक्ट्स दॅट रिक्वायर्ड टू असेंबल. इट मीन्स असेंब्लिंगमध्ये जे प्रोडक्ट किंवा जे फिनिश्ड प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर केलं जातं त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी किंवा बरेचसे प्रोडक्ट्स असेंबल केले जातात. ओके, नाऊ लिसन केअरफुली. इन सिंथेटिकल अँड इन असेंब्लिंग आपण काय केलं? तर सिंथेटिकलमध्ये सुद्धा आपण काही प्रोडक्ट्स एकत्र केले, असेंबल केले आणि त्यापासून आपण एक फिनिश्ड प्रोडक्ट बनवलं. ओके, असेंब्लिंगमध्ये पण आपण तेच केलंय. आपण काही प्रोडक्ट्स एकत्र केले आणि त्यापासून आपण एक फिनिश्ड प्रोडक्ट बनवलं. बट द डिफरन्स इज सिंथेटिकलमध्ये आपण जे प्रोडक्ट्स एकत्र केले ते प्रोडक्ट्स जर आपण सेपरेट यूज केले तर त्याचा यूज जो आहे तो झिरो आहे. इट मीन्स त्याला तेवढा इम्पॉर्टन्स नाही आहे. ओके, ते प्रोडक्ट जर एकत्र आले आणि त्यापासून तुम्ही जर सिमेंट बनवलं तर त्याचा उपयोग होणार आहे. पण आपण ते जे प्रोडक्ट्स आहेत की जे प्रोडक्ट्स आपण सिमेंट बनवण्यासाठी यूज केले आहेत ते प्रोडक्ट आपण जर सेपरेट यूज करायला गेलो तर त्याचा उपयोग किंवा त्याचा यूज जो आहे तो झिरो आहे. बट इन असेंब्लिंग
Okay, now the best example in assembling it is computer. Now in computer, there are different products. There is CPU, there is motherboard, there is keyboard, there is mouse, there is monitor. Okay, so there are some memory chips. Okay, so आता याच्यामध्ये आपण जर बघितलं असेंबलिंग मध्ये तर आपण काय केलं असेंबल तर कम्प्युटर आपण असेंबल केलाय पण कम्प्युटर असेंबल करण्यासाठी तो पूर्ण जो सेट आहे तो असेंबल करण्यासाठी आपल्याला कीबोर्ड लागला आपल्याला माउस लागला आपल्याला सीपीयू लागला ओके आपल्याला तो मदरबोर्ड लागला ओके बट या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या आपण सपोज सेपरेट मार्केटमध्ये सेल करायला गेलो तर त्या सेल होतात का तर येस त्या सेपरेट सेल होतात ओके आपल्याला त्या गोष्टींची गरज पडते रेग्युलर सपोज एखादा मी आता एखादा सपोज माझ्या घरी पीसी आहे ओके आणि सपोज त्यातला माईक किंवा त्यातला माऊस किंवा त्यातला कीबोर्ड खराब झाला तर मी तो माऊस किंवा तो कीबोर्ड मी स्पेशली जाऊन परचेस करू शकतो सेपरेट ओके सो हा या दोघांमधला डिफरन्स आहे सिंथेटिकलमध्ये आपण सगळे प्रोडक्ट एकत्र करतो आणि एक फिनिश प्रोडक्ट बनवतो बट त्या सब प्रोडक्टचा सेपरेटली आपण जर यूज करायला गेलो तर त्याचा यूज काहीच नाहीये ओके बट इन असेंबलिंग आपण जे प्रोडक्ट्स एकत्र करतोय त्याचा आपण जर सेपरेट यूज करायला गेलो तर त्याचा यूज आहे ओके सो दिस इज द डिफरन्स बिटवीन सिंथेटिकल अँड असेंबलिंग अँड ऑल दीज आर टाइप्स ऑफ मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री ओके ॲनालिटिकल सिंथेटिकल प्रोसेसिंग अँड असेंबलिंग ओके नेक्स्ट इट इज कन्स्ट्रक्शन नाव इन कन्स्ट्रक्शन what we used to do we used to construct we used to build okay ata apan metro city madhe jar gelo to metro cities madhe aplyala khup sare flyovers disthil khup sare mall disthil okay aplyala khup sare towers disthil mot mota buildings disthat ki ja kasha madhe yetat construction madhe okay so construction hi ashi industry ahe ki ja tikani kai tari construct kele jata okay ata aplya ithe highway che kaam chalu ahe okay so it will come under construction industry okay ata te je ahe te kaam koni ghetle ta Kalyan Toll private limited hi ji company ahe construction company tya company ne te kaam ghetlela ahe okay ani tyani ek te contract kele government sobat ki tya contract madhe tyani asa agree kele ki ya purna je highway cha kaam ahe te tumhala ami purna karun denar ahot kahi varshamadhe okay so it will come under construction apan jar baghitla asel तर आपली आय पी एल जी आहे इंडियन प्रीमियर लीग क्रिकेटच्या मॅचेस ज्या होतात त्याला फर्स्ट इयरला जे स्पॉन्सर होते डीएलएफ ओके डीएलएफ आय पी एल ते डीएलएफ काय आहे तर ती कन्स्ट्रक्शन कंपनी आहे की ज्यांनी मोठमोठे मॉल्स मोठमोठे टॉवर्स आपल्या मेट्रो सिटीजमध्ये त्यांनी त्याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे ओके सो दिस इज कन्स्ट्रक्शन की ज्या ठिकाणी काही आपण कन्स्ट्रक्ट करतो किंवा काही आपण बिल्ड करतो and last it is tertiary tertiary industry is the support system of all these activities okay tertiary industry is the support system of all these activities because in tertiary there is trade and there is auxiliaries to trade ata ya don goshti je ahet it will come under commerce again okay because जर आपल्याकडे सपोर्ट सिस्टीम नसेल फॉर एक्झाम्पल बालाजी वेफर्स जे तुम्हाला मी परवा एक्झाम्पल दिलं होतं ज्याचं प्रोडक्शन कुठे केलं जातं तर गुजरातमध्ये केलं जातं ओके बट गुजरातमध्ये प्रोडक्शन करत असताना जर गुजरातमधून ते बाकी इंडियामध्ये किंवा आपल्या स्टेटमध्ये आणण्यासाठी जर सपोर्ट सिस्टीम नसेल ना व्हॉट इज सपोर्ट सिस्टीम तर ट्रान्सपोर्टेशन ओके ट्रान्सपोर्टेशन जर अवेलेबल नसेल तर तिथे मॅन्युफॅक्चर जे प्रोडक्ट केलंय ते आपल्या स्टेटपर्यंत पोहोचेल का नाही ओके बरं आपण टी व्हीवर खूप सारे ॲडव्हर्टाईज बघतो त्या ॲडव्हर्टाईजमध्ये खूप सारे प्रोडक्ट्स लॉन्च केले जातात ओके त्यातल्या बऱ्याचशा प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चरिंग हे आपल्या स्टेटमध्ये केलं जातं का तर नाही ओके तर ते कुठेतरी बाहेर केलं जातं साऊथ इंडियामध्ये असेल नॉर्थ इंडियामध्ये असेल बट त्या वस्तू मॅन्युफॅक्चर झाल्यात किंवा त्यांनी काहीतरी नवीन प्रोडक्ट्स लॉन्च केलेत हे आपल्याला कळतं तर ते कसं कळतं ओनली बिकॉज ऑफ ॲडव्हर्टाईजमेंट ओके सो ट्रान्सपोर्टेशन ॲडव्हर्टाईजमेंट ऑल दीज आर सपोर्ट सिस्टीम ऑफ ऑल दीज ॲक्टिव्हिटीज अँड दॅट ॲक्टिव्हिटीज कम अंडर टर्शरी
which transportation and advertising. Okay, so this is all about industry. I would like to revise industry activity. Okay, so in classification of business activities, there are two activities. First, it is industry. Second, it is commerce. In first industry, there is primary, there is secondary, there is tertiary. In primary industry, there are two activities. First, it is extractive. Second, it is genetic. Now, primary, it means raw material, jo already market madhe available nahi hai, te apnala extract karava lagta, tyachyavarti apan process karnar ahot. So it is called as primary. Extractive, मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं ऑइल रिफायनरीज. ओके, की ज्या ठिकाणी ऑइल हे एक्सट्रॅक्ट केलं जातं माइन्स मधून. ओके, आणि मग त्या ऑइल मधून आपण काय करतो, पेट्रोल डिझेल केरोसिन ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सेपरेट करतो. ओके, नाउ इन जेनेटिक व्हॉट वी यूज टू डू, इट इज ब्रीडिंग ऑफ ॲनिमल्स अँड प्लांट्स. की ज्या ठिकाणी आपण बघितलं, नर्सरी बघितलं, आपण काही पोल्ट्री फार्म्स बघितले, ओके, आपण काही डेअरी फार्म्स बघितले, की ज्या ठिकाणी तुम्हाला फार्मिंग किंवा ब्रीडिंग दिसेल. ओके, नेक्स्ट सेकंडरी. सेकंडरी इट मीन्स रॉ मटेरियल, की जे आपल्याला लागणार आहे ते रॉ मटेरियल ऑलरेडी मार्केटमध्ये अवेलेबल आहे, आपण फक्त काय करतोय तर आपण ते रॉ मटेरियलवरती प्रोसेस केली. ओके, आणि आपण ते फिनिश्ड प्रोडक्टमध्ये कन्वर्ट केलं. ओके, सो इन सेकंडरी देर इज मॅन्युफॅक्चरिंग अँड देर इज कन्स्ट्रक्शन. इन सेकंडरी अंडर मॅन्युफॅक्चरिंग there are four types: analytical, synthetical, processing, assembling. Again, in analytical the example is oil refineries, because apan ya tikani kay kela hai tar oil madun apan kahi goshti separate kelya, so it is called as analytical. Second, it is synthetical. Apan kahi products, okay, apan kahi products ekatra kele, kahi components apan ekatra kele ani tya pasun apan ek vishisht finished good banavlo. फॉर एक्झाम्पल सिमेंट. ओके, नेक्स्ट इट इज प्रोसेसिंग. आपल्याकडे ऑलरेडी काही कॉम्पोनंट्स, काही रॉ मटेरियल्स अवेलेबल होती, त्याच्यावरती आपण प्रोसेस केलं, आपण ते रॉ मटेरियल सेमी फिनिश्डमध्ये कन्वर्ट केलं, देन वी कन्वर्टेड दॅट सेमी फिनिश्ड इन टू फिनिश्ड प्रोडक्ट. ओके, नेक्स्ट इट इज असेंबलिंग. अगेन देर आर डिफरंट कॉम्पोनंट्स, ओके, बट आपण याच्या ठिकाणी काय केलं आहे असेंब्लिंगमध्ये, तर आपण ते कंपोनंट्स एकत्र आणले आणि ते कंपोनंट्स आपण एकत्र आणून आपण एक प्रोडक्ट तयार केलं. ओके, सिंथेटिकल अगेन सेम, आपण काही प्रोडक्ट्स एकत्र आणले होते पण त्या प्रोडक्टचा किंवा त्या कंपोनंटचा सेपरेटली यूज काही नाही आहे. असेंब्लिंगमध्ये सुद्धा आपण काही कंपोनंट्स एकत्र आणलेत, त्याच्यामध्ये सुद्धा जे कंपोनंट्स आहेत, जे आपण कंपोनंट्स एकत्र आणलेत त्या कंपोनंटचा सेपरेट यूज आहे. सो इज द डिफरन्स सिंथेटिकल अँड असेंब्लिंग. इन टर्शरी दिस इज सपोर्ट सिस्टीम ऑफ ऑल दीज ऍक्टिव्हिटीज. ओके, आपण जे प्रोडक्शन करणार आहोत, जे आपण फिनिश प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करणार आहोत, ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनची गरज आहे, ऍडव्हर्टायझिंगची गरज आहे, तर ह्या ज्या दोन सपोर्ट सिस्टीम्स आहेत, ऍक्टिव्हिटीज आहेत, ह्या कशामध्ये येतात, विल कम अंडर टर्शरी. Okay, so this is all about industry activity, and here we will stop. The next activity, it is commerce. We will see in the next part. If you have any queries in industry, please let me know so that I can sort out or I can solve all the queries. In first part, that is nature and purpose of business, part one, if you have any queries, you can ask me on group or on personally on WhatsApp. In second part also, if you have any queries, please let me know, because tumcha queries ja ahet tya solve vayla pahije ani tya tyas vela solve vayla pahije, tya sathavun theu naka. Ani tumhala ajun kahi problems astil, voice clarity asel, board work asel, kiwa ajun kahi ja goshti astil, tya please mala sangat chala ki jene karun mi tyamade improve karu shaken. Okay, thank you so much, and this is for today.